कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रायगडातील महाड वेंदेरे मार्गावर कुर्ले गावाजवळ दोन एसटीमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय। बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास फौजे आंबवडे पुणे आणि महाड फौजे आंबवडे या दोन बस समोरासमोर घेऊन धडकल्या आणि हा अपघात घडला। दोन बसमधील 2 चालक आणि 1 वाहक आणि 9 प्रवासी गंभीर जखमी झाले। जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं। महाड दापोली या मार्गावर आठवड्याभरामध्ये 7 अपघात झालेले आहेत। एसटीच्या अपघातामध्ये देखील प्रवासी जखमी झालेत। तीव्र उतार आणि डांबरी गुळगुळीत रस्ता, त्यामध्ये अवकाळी पावसाचा मारा, यामध्ये वाहनं घसरून एकमेकांवरती आदळल्याने अपघात झालाय। मागील 8 दिवसांमध्ये या मार्गावर एसटीचे 2 तर इतर वाहनांचे असे एकूण 7 अपघात झालेत। फौजे आंबवडे गावातून दुपारी 3 वाजता सुटणारी फौजे आंबवडे पुणे आणि महाड आगारामधून दुपारी 4 वाजता सुटणारी महाड फौजे आंबवडे या 2 बस कुर्ले गावाजवळ रस्त्यावरती समोरासमोर आदळल्या। यावेळी पडणाऱ्या पावसामुळे हा रस्ता निसरडा आणि गुळगुळीत झाल्यानं या बसेसचा अपघात घडलेला आहे। महाड दापोली मार्गावर आठवड्याभरामध्ये सातत्यानं पाऊस पडत असल्यानं पडलेल्या पाण्यामुळे वाहनं घसरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे। गुळगुळीत रस्ता असल्यानं वाहन चालकांचा वेग देखील अधिक असल्यानं वाहनं ही नियंत्रणात आणणं कठीण जात आहे। त्यामुळे हा अपघात होत असल्यानं गिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी माहिती दिलेली आहे। कोकण कटा न्यूज, महाड, रायगड। ह्याच्यावरती तुम्ही काहीतरी लोकांना सांगा। दुसऱ्या ते पोलीस फोटो नाही काढले। एसटी आहे ना, काय ॲम्ब्युलन्स मध्ये आता गेले, आम्ही पण आता झालो, आम्हाला पण आता समजलं।